अहो तुम्हाला लॉन्ड्रीत काही कपडे द्यायचे आहेत का? उद्या मी टाकणार आहे. लॉन्ड्रीत काही कपडे द्यायचे आहेत का? हां, लॉन्ड्रीत कपडे द्यायचे आहेत. एक तो हा चेकचा शर्ट आहे, त्याच्यानंतर मला ब्लू आहे का चॉकलेट, तू तू जरा बघ ना, बघ तूच दे काय ते, बघते म्हणजे मी काढून ठेवले तिथे, जरा ते चेक कर बघ. बघते. तिथे पलंगावर आहे का? मिळाले ना? हां बरोबर. हा फॅन्टॅस्टिक पुस्तक आहे काय, क्रिमिनल हिस्ट्री ऑफ द मॅनकाइंड, माणसाने केलेल्या गुन्ह्यांचा इतिहास. एक एक चॅप्टर म्हणजे याच्यात बरं, एक सेपरेट चॅप्टर आहे मनोरुग्ण आणि गुन्हेगार. एक एक केसेस वाचले ना खरंच. पुढे पुढे वाचाल ना. अहो पुढे अशी एक केस आहे. आपल्या ज्ञानेश्वरांच्या काळात युरोपमध्ये एक खुनी होता, त्याने नुसता धुमाकूळ घातला होता, पण त्यावेळी त्यांनी छानशा कविताही केल्या होत्या. म्हणजे त्यातली प्रत्येक कविता एका खुनानंतर केली होती. म्हणजे खून केल्याशिवाय त्याला कविता करताच येत नव्हती. सांगतेस काय? हो अहो वाचा ना पुढे. आणि बरं का, 99% तो गुन्हेगार पकडला जातो. काय हो, परवाचा सिनेमा कसा वाटला? कुठला सिनेमा? बघा ना. हा हा मी म्हणत नव्हते का 99% गुन्हेगार गुन्हेगार. पकडला जातो. हां गेलो गेलो पकडलो गेलो. नाही काय झालं, कॉलेजमधनं परस्पर गेलो, ए लीडर लागले असं कळलं. कसलं काय नाही कसलं काय, मग बघितलात? अगं नाही ग काय बघणार, तिथे देवानंदचा सिनेमा होता. मग देवानंद काय वाईट आहे? देवानंद वाईट नाही आहे, आपण आम्ही आम्ही दिलीप कुमारवाले आहोत. हा गाण्यात लीडरमध्ये एक एक कहीं भूल से तू न समझ बैठे के मैं तुझसे मोहब्बत, म्हणजे असा गैरसमज नको की माझं प्रेम भी मी तुझ्यावर. हां म्हणजे असं दिलीप कुमार म्हणतो वैजयंत मला. हे बघितलं का, बंटीच्या खिशात हे दोन कागद सापडले. हॅलो. हा बंटी बोल. हो जेवायला ये, लवकर ये. आणि हो तुझ्या खिशात हे दोन कागद सापडले. हो हो तेच. कसले आहेत ते? हां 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 बोल बोल, मी ऐकतेय. अच्छा आणि हा दुसरा कागद? हॅलो हॅलो बंटी, मी काय झालं? या कागदात गरीब मुलांना पुस्तकांसाठी पैसे दिलेत ना, त्याची यादी आहे. मग ठीक आहे, त्याला असं रिॲक्ट व्हायची गरज काय? हे बघा या कागदावर काय बघा. काय आहे? ज्या मुलांना व्याजाने पैसे दिलेत ना, त्यांची नावं आहेत यावर. क्रिमिनल हिस्ट्री ऑफ द मॅनकाइंड. पल्लवी मला हे सांग की आधी भांडण कशावरून झालं, म्हणजे नेमकी सुरुवात कशामुळे झाली? खरं तर सुरुवात त्यानेच. नाही म्हणजे हे बघ, आधी नक्की ठरव त्याने का तू. असं नक्की नाही सांगता येणार. बरं हे तर सांगशील की भांडण कशामुळे सुरू झालं? नाही ते पण माहीत नाही. आणि तरीही तुम्ही दोघं एकमेकाशी बोलत नाहीयेत हो ना? मग आता
आता काय फर्स्ट क्लास चहा घे आणि त्याला नेऊन दे आणि गदगदा उठाव आणि तू बोलायला चक्क सुरुवात कर. पण मीच का म्हणून? पल्लवी, आपल्या बायकांना अक्कल जास्त असते असे माझ्या सासूबाई सांगायच्या. एकदा आमच्या दोघांचं खूप भांडण झालं होतं तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की नवरा बायकोचं नातं हे सोन्या चांदीसारखं असतं. सोन्याची किंमत जास्त असते पण त्याचा दागिना करायचा झाला ना की त्याच्यात चांदी ही मिक्स करावीच लागते. आई, हे सगळं मला कळतंय पण त्याला काहीही सांगायला गेलं ना तर तो ऐकतच नाही. त्याला म्हणलं बाहेर फिरायला जाऊया तर त्याचा मूड नसतो, त्याला कंटाळा आलेला असतो, हो ना? आपल्याला कधी मूड नसतो काय? खर तर आपल्या मूडला किंमतच नाहीये. मी तर ठरवलंय, मी स्वतःहून त्याच्याशी जाऊन बोलणार नाहीये. पल्लवी, उगीच तुटेपर्यंत आणू नकोस. संसारात वाद हे हवेतच, खरं तर त्यानेच रिलेशनशिप वाढते. पण म्हणून नुसतेच वाद नकोत. तुला सांगू, खरं तर तो माझ्याकडे खूप वेळा असं म्हणतो, खरंच मी नशिबवान आहे, मला पल्लवीसारखी बायको मिळाली. तो हे म्हणतो? खूप वेळा माझ्याकडे तो हे बोलून दाखवतो. खरंच? अगदी खर. ठीक आहे, मी बोलेन त्याच्याशी. नक्की? मग जा बघू, एक आता फर्स्ट क्लास चहा कर, एक त्याच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. चलो. दरवाजा उघडा होता. काय सांगतोस मग? अरे मी लावून घेतला होता. मी काय घरफोड आहे का दरवाजा फोडून आत यायला? असतच काय? शिकवलं असेल बाबा तुला अमेरिके तुझ्या कोर्स मध्ये ते घर फोडायला. हे काय शिकतोयस? मी शिकत नाहीये. मग एक पेपर वाचत आहे पुण्याला एका सेमिनार मध्ये. अरे वा, म्हणजे तू सेमिनार वाला प्राध्यापक झालास. क्या बात है जया, क्या बात है. वा वा, म्हणजे प्रवास खर्च, मानधन, मग हॉटेल्स विथ सायनिंग फॅसिलिटीज, मग हळूहळू. नाही काय नाही वगैरे काय नाही. एका मित्राचे इन्स्टिट्यूट आहे, ओळखीच आहे. जरा एक छोटासा पेपर वाचतोय. हे पण सब्जेक्ट फार चांगला आहे. यु नो सोशलिझम अँड ग्रँड रिसेशन कंपॅरेटिव्ह स्टडी बाय हे बघ विल्यम फॉकनर जॉईस. हो तो हा विल्यम फॉकनर काय म्हणतो माहिती का, की या शतकामध्ये तरी कॅपिटलिझमचा अल्टिमेट डिफीट होणं मान्य आहे. गुरुदेव मला सगळं मान्य आहे, तुमच्या ज्ञानापुढे मी कोमेजून जाईन. प्लीज माफ करा. तुम्ही जेवला? अरे हो, मगाशी जेवलो. काय झालं, बायको गेली तिच्या प्लॅटफॉर्म स्कूलवरती आणि मग म्हटलं जेवून घ्यावं आणि लगेच कामालाच बसलो होतो. पान पान एकदम पान का? काय, मी रिक्षेतून आलो, रिक्षावाल्याकडे सुट्टे पैसे नव्हते. शेजारी पानवाला होता, म्हटलं त्याच्याकडे सुट्टे मिळतील. त्याच्याकडे गेलो, म्हटलं सुट्टे नाही आहे. मला कळलं आपल्या खिशातून पैसे गेल्याशिवाय तो सुट्टे पैसे देणार नाही. पान आणलं. क्या बात आहे, पान. काय आठवलं? का काका काय आठवलं? आठवलं किशोर कुमार पडोसन त्याची कॉपी करत किती पानं खाल्ली होती आपण. आठवत अजून ती जीभ भाजली ना ते आठवतं कधी कधी. छान आहे पान. मग सुधाने सांगितलं वाटत नवीन जागेत जाते ते. पुन्हा एक नंबरचा कौवा आहे. कौवा
कव्वा कॉलेजमधला शब्द वापरला सर, एकदम फ्लॅशबॅक मध्ये जातोस. क्या बात आहे, काय काय सांगितलं? काय काय वगैरे काही नाही सांगितलं. ती म्हणाली जागा बदलते, एकदाही ये असं म्हणाली नाही. म्हणजे म्हणाली असेल तर मला आठवत नाही. जुनं घर तसंच ठेवणार आहे म्हणाली. हा, तिचं घर आहे तसंच ठेवेल. का काय झालं? जया या, इतक्या वर्षानंतर मी अमेरिकेहून परत आलो तरी आमच्यातलं अंतर तेवढंच आहे. ते स्वीकारेल का रे मला? सखम भरली लगेच स्वीकारेल. नाही, इतकी वर्ष झाली अजूनही असं चांगलं बिहेवियर किंवा तुला मला एक सांग, तू ती वेळ येईल का रे? येईल. कधी येईल म्हणून तू मला विचारलं? कारण वेळ ठरवण्याचा अधिकार जे जखमा करतात त्यांना नसतो, तर ज्यांना जखमा होतात ना त्यांना असतो. अगं बस बस बस, उठू नकोस. अजून घर सगळं लागायचंय, त्यामुळे सगळा पसारा पडलाय. बरं, तू चहा घेणार की कॉफी? नाही, मी घरनं निघताना चहा घेऊनच निघाले. बोल, काय काम आहे? बोल ना, काय झालंय? आकांक्षा कोल्हापूरला गेली होती ना? वीरू बरोबर ना? मला एकंदरीत काही खरं वाटत नाहीये. पैसे हाच फॅक्टर डोळ्यासमोर ठेवून मी शिरोळकरांच्या घरात लग्न होऊन आले, आणि त्यानंतर तर सगळा प्रकार मला ठाऊक आहे. त्याच्या पुढे बोल. मला तुमच्याशी कोल्हापूरच्या चॅप्टर बद्दल थोडंसं बोलायचंय. कारण वीरेंद्र ह्या डायरेक्टली इन्वॉल्व्ड आहेत. प्रीती, इकडचं तिकडचं न ऐकवता सरळ सरळ मला काय ते सांगशील? हे कोल्हापूरला गेल्यापासून येईपर्यंत यांनी मला एकही फोन केला नाही. जे काही फोन केले ते जुजबी होते, खोटं बोलण्यासाठी. मग ह्यात माझ्या मुलीचा आकांक्षाचा काय संबंध? हल्ली त्या दोघांचं बोलणं वागणं टाळी देण्याकरता हात पुढे केल्यानंतर 2 सेकंद तो हात तसाच हातात ठेवणं, हे सगळं खूप बदललंय. ते नुसते एकमेकांकडे बघतात ना, तरी असं वाटतं ते एकमेकांना खेचून घेतात नजरेतूनच. आणि ते जेवढे जवळ येतात तेवढीच मी लांब फेकली जाते. तुझी 100% खात्री आहे? मी जे काही पाहिलंय त्यावरून कोणी तोच अर्थ काढेल. अहो, वीरेंद्रजी तर मला स्पष्टपणे सांगितलं, आकांक्षा इज माय लक, आणि मी अनलकी.
मला माझ्यासाठी कोल्हापूरहून कुंकवाचा करंडा हवा होता, पण तो आणण्याकरता त्यांच्याकडे वेळ नव्हता. आकांक्षाला ड्रेस आणायला त्यांच्याकडे वेळ होता. मी विचारलं तर मला सांगितलं तुझ्यासाठी पैसे कमवायला गेलो होतो. अजून सांगण्यासारखं बरंच आहे, पण हे सगळं आकांक्षाशी बोलण्यात काही अर्थ नाही, म्हणून हे सगळं मी तुम्हाला सांगायला आले. हिस्ट्री रिपीट्स, तोच तिढा. काय? कसला तिढा? नाही नाही काही नाही. प्रीती, मी आकांक्षाशी बोलेनच, पण तूही वृषी बोल, ठणकावून विचार त्याला काय ते. विचारशील? मी येते. दमली असशील ना? कॉफी आणलीस? कशी आहे? मस्त आहे ग, छान केलीस. खरंच गरज होती, खूप खूप दमली होती मी. खाली वयामुळे होत नाही ग आई ग, पण एक बरं झालं, घरातलं सामान सगळं लागी लागलं. माझ्या देवाला अगदी छान ऐसपैस जागा मिळाली. आता बघूया हळूहळू आजूबाजूच्या ओळखी पाळखी करूया. ते विसरा आता, इथे बंद दाराआड आपणच आपलं जगायचं असतं. आईला भेटायला येणाऱ्यांचं काय, ते अपॉइंटमेंट घेऊन येणार. इथे इतक्या लांब आल्यामुळे पाहुण्यांची वर्दळी कमी होणार आहे. आता काही सांगू नकोस तू. अगं, याच्या अगोदर आपण राहत होतो ते काय जवळ होतं का? लांबच तर होतं. वाटलं होतं इतक्या लांब आपल्याकडे कोण येणार, पण काही नाही. आलो होतो जरा इकडे, म्हटलं बघावं तुम्ही आहात का असं म्हणून सुरुवात झाली. आजी, पण आई उपकुलगुरु झाल्यामुळे एक बरं झालं, फोन अगदी सट्टासट चालू झाले. अक्षदा, तुला एक विचारू का? पण हसायचं नाही मला. नाही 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 हसणार. म्हणजे सुधा उपकुलगुरु. हा कळलं. म्हणजे जे काय झालीये, म्हणजे नक्की काय झालीये ती? बघ, आधी आई एका कॉलेजची प्रिन्सिपल होती. हो, आता ती 300-350 कॉलेजच्या प्रिन्सिपलची प्रिन्सिपल झाली आहे. खूप आई, म्हणजे मन्ना काकाच्या भाषेत महा महा हेडमास्टरीण. हो थांबा आले. हॅलो. नाही, त्या घरी नाही आहेत. आणि ऑफिसचं काम असेल तर घरी फोन करत जाऊ नका, ऑफिसमध्येच करा. मी त्यांची मुलगी अक्षता. अगं काय आहे, एखादा महत्वाचा फोन असला म्हणजे मग? हे बघ, आईची तशी 24 तास ऑन ड्युटी असते, पण त्यांना आत्तापासनं झापलं नाही ना तर असेच डोक्यावर चढून बसतील. बघ घे. हॅलो, एकदा सांगितलं ना तुम्हाला. सॉरी सॉरी जया काका. सॉरी सॉरी. हां, कधी येत आहे? होया ना. आणि आमची मिस रेन काय म्हणतीये? असं काय करतोस रे वर्षा, तिलाही घेऊन या, भरपूर मोठी जागा आहे तिला खेळायला. आणि आमचा प्रिन्सिपल काय म्हणतोय? आता आई इकडे आली म्हणजे कॉलेजचा प्रिन्सिपल बनती, त्याचीच तर वट असते ना तिकडे. हो हो चालेल, हो ये. ओके.
झाले आता फोन याला सुरुवात झाली. हो आलो होतो इकडे बघूया तुम्ही आहात का घरी असं म्हणून सुरू होणार. पण एक जण काही येणार नाही. हा कोण बुवा मानी? बाबा दुसरं कोण? आई त्यांना बोलवणार नाही आणि आईने बोलवल्याशिवाय ते येणार नाहीत. ते काय कमी हट्टी नाही आहेत. अगं आता तसं काही नाही आहे. दोघांचेही फोन चालू असतात. 10-10 मिनिटं फोनवर बोलतात आणि फोनवर बोलताना सुधाच्या चेहऱ्यावर आठी नसते की त्रासिकपणा नसतो. आजी मी बाबांना फोन करून बघू. कर कर. लागला. हॅलो बाबा अक्षता बोलतेय.